नमस्कार मित्रांनो, लेट्स स्टडी मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। अशा अजून पण चांगल्या मेहंदीसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आज आपण कोळी फूल काढूया। तर त्यासाठी आधी आपण जलेबी काढूया आणि जाड पाकळ्या। तर पाकळ्या आपण लाइटली काढूया। पूर्ण बेल्ट मध्ये आपण कोळी फुले काढूया। आता आपण जाड पाने काढूया। त्याच्यानंतर आपण राउंड शेप काढूया आणि डॉट काढूया फिनिशिंग साठी। इथे आपण पाकळ्यांच्या आतमध्ये जाड फिलिंग करूया। आपण जे वरच्या बेल्ट मध्ये केला आहे सेम डिझाइन आपण इथे सुद्धा काढूया। सेम कोळी फुलं इथे पण काढूया। कोळी फुलांना आपण व्ही शेप देऊया।
आता आपण गॅपच्या आतमध्ये चेक्स काढूया. तर आधी आपण दोन्ही साईडला लाईट लाईन काढूया. आता आपण 4 डॉट्स काढूया. आता आपण पाकळ्यांच्या आतमध्ये डार्क फिलिंग करूया. इथे आपण जाड पानांचे फिनिशिंग देऊया. बोटांवर आधी आपण जाड लाईन काढूया आणि मग लाईट लाईन काढूया आणि मग स्केलअप, मग डॉटची फिनिशिंग देऊ. इथे काही गॅप सोडून लाईट लाईन काढूया. या गॅपच्या आतमध्ये चेक्स भरूया. इथे आपण फुले आणि पानांचे फिनिशिंग देऊ. सर्व बोटांवर आपण सेम डिझाइन काढू. अजून पण अशा व्हिडिओसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थँक यू.